अन्न वस्त्र निवारा पैसा या सगळ्या आयुष्य जगण्यासाठी लागणाऱ्या गोष्टी आहेत. मात्र या सगळ्यांसोबत आयुष्याचा निखळ आनंद घ्यायचा असेल तर तुम्हाला हवा असतो एक छंद. या छंदाचे अनेक वेगवेगळे प्रकार आहेत. मात्र कबूतर पाळण्याचा एक असा छंद आहे ज्याच्या वेडापायी अनेक लोक आपल्या शाळा बुडवून आपले आयुष्य उद्ध्वस्त करून ढाबळींचे मालक झाले. काही जण यशस्वी उद्योजकही झाले, मात्र या कबूतरांचा छंद काही केला सुटत नव्हता. नेमकं असं काय या कबूतराच्या ढाबळीमध्ये पाहूयात आयबीएन लोकमतचा एक स्पेशल रिपोर्ट. गोष्ट एका ढाबळीची. आपल्या आजूबाजूला शहराच्या अनेक भागांमध्ये टेरेसवर, जिन्याच्या खाली, चौकातल्या मोकळ्या जागेत आडोशाला कबूतर पाळण्याचा छंद असलेले तरुण आपल्याला सर्रास दिसतात. घोळक्यानंही मंडळी कबूतर पाळतात. ही कबूतर ठेवण्यासाठी त्यांचं एक वेगळं घर बनवलं जातं, त्याचंच नाव ढाबळ. ही ढाबळ कधी लोखंडी असते, कधी लाकडाची बनवलेली असते, कधी अत्याधुनिक असते, तर कधी जवळपास उपलब्ध असलेल्या साधनांमधून बनवली जाते. पण ती ज्या कबूतरांच्या प्रेमापोटी बनवली जाते त्या प्रेमाची जातकुळी मात्र एकच. या ढाबळीभोवती अनेक गोष्टी एकाच वेळी घडतात. कबूतर जितकी उत्कृष्ट शिकवलेली किंवा वेगवेगळ्या जातीची, तितकीच ढाबळीची चर्चा अधिक. ढाबळीच्या या जगात आपल्या कबूतरांनी दुसऱ्याचं कबूतर खेचून आणणं हे सर्वाधिक मानाचं समजलं जातं. मग ही स्पर्धा अधिक तीव्र होते. त्यासाठी आधुनिकतेचा आधार घेतला जातोय. अगदी कबूतरांच्या खाण्यापासून औषधांपर्यंत सगळं काही व्यावसायिक पद्धतीनं केलं जातं. त्यांना आंघोळी घातल्या जातात, त्यांचं वेळेवर लसीकरणही होतं, आणि मग उत्कृष्ट प्रशिक्षण देऊन या कबूतरांचा हवेत भरारी घेत राहण्याचा दम वाढवला जातो. यालाच हवा देणं असा शब्द प्रचलित आहे. महत्त्वाचं म्हणजे त्याला शिकवलं जातं की परत आपल्याच घरी येणं म्हणजेच ढाबळीवर येणं. जो आपल्या ढाबळीवर परत येतो तो जातीवंत कबूतर समजला जातो. 5 किलोमीटर अंतरावर दुसरे एकाचे कबूतर आहे माझी इकडे. दोघांचे मिळून उठले आणि एकत्र झाले की त्याला लढत मानतात. आणि त्याच्यामधून जो चांगला जातवान असतो की तो आपल्याच घरी बसतो, दुसऱ्याच्या इथं बसत नाही. तर तो एकत्र होऊन जेव्हा फुटून येतात मग आपापल्या घरी जायला सुरू होते. त्यावेळी त्याच्यामध्ये जर आपल्या कबूतरात नवीन जो वाढून येतो म्हणजे दुसऱ्याचा, त्याला बसवायचा कसा हे आपल्या टेक्निकने जजमेंटने बसवायचे. आणि बसल्यानंतर त्याला का त्यांना जे आवडतं धान्य आहे ते टाकून त्याला पटकन कसं पकडता येईल तो आपण प्रयत्न करावा लागतो. या कबूतरांच्या वेगवेगळ्या जाती आहेत आणि त्यांची नावं सुद्धा तितकीच भन्नाट. त्याला कागदी म्हणतात, शेंडीवाले. आपल्याच आजूबाजूला सतत असणारी पण आपल्या ध्यानात कधीच न येणारी ही ढाबळ आणि त्याचीच ही गोष्ट. पुण्यामध्ये कबूतर प्रेमींची संख्या लक्षणीय आहे. या कबूतर प्रेमी पक्षी मित्रांनी हल्लीच एक नोंदणीकृत शांतीदूत पक्षी मित्र असोसिएशन बनवली आहे, जिचे जवळपास 1200 सदस्य आहेत. या सदस्यांच्या मिळून नोंदणी असलेल्या आणि नसलेल्या साधारण 6500 ढाबळी पुण्यामध्ये आहेत अशी माहिती याच संघटनेनं दिली आहे. कबूतरांचं वेड असलेले अनेक तरुण या संघटनेचे सदस्य आहेत. कबूतरांची खरेदी विक्री, देखभाल, त्यांच्यामध्ये एकमेकांचं कबूतर खेचून आणण्यासाठी लागलेली स्पर्धा, त्यातून मिळणारा ढाबळीच्या भाषेतला सन्मान, यासाठी ही कबूतर वेडी मंडळी अक्षरशः आयुष्य घालवतात. रोज तासन तास या छंदासाठी हे तरुण ढाबळीवर वेळ काढतात. त्यातून अनेकदा पालकांचा रोषही या ढाबळीवर आलेला असतो.
हे चक्र असंच वर्षानुवर्ष सुरू आहे. बदलत्या काळाबरोबर कबुतरांच्या किमती सुद्धा खूप वाढल्या. या कबुतरांची किमती फार वाढली आहे. म्हणजे साधारण कबुतरांची किंमत 500 रुपये ते 2000 पर्यंत तशी लाखोच्या घरात आहे. पेरची किंमत आहे 5000 रुपये, जास्त असं 50000 रुपये, पण 50 ते 8000 रुपये पर्यंत आहे. आता त्यांच्यामध्ये शर्यती लावण्यात येत असल्यामुळे कबुतरांचे रेसिंग क्लबही तयार झालेत. रेसिंग साठीच्या कबुतरांची किंमत ही त्यामुळेच मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. या कबुतरांची विशेष देखभाल घेतली जाते. त्यांना आंघोळीपासून ते औषधोपचारापर्यंतच्या सगळ्या सोयी उपलब्ध करून दिल्या जातात. एवढी कबुतर तुम्हाला दिसतात इथं, त्यांना महिन्याला 15000 रुपयाचा नुसता दाणा लागतो. आता तुम्ही मागं त्यांची धावळ बघितली असतं, जे त्यांचं राहायचं घर असतं, त्यांची स्वच्छता बघितली असतं, त्यांना आम्ही हप्त्यातनं 2-3 वेळा आंघोळ्या देतो. आंघोळ्यामध्ये आम्ही वेकण घालतो, त्यांनी पिशवे होत नाहीत. आता मध्ये काय असं कारणामुळे निघालं होतं की कबुतरांपाई रोगराई होती. आता माझं वय 45 आहे, लहानपणापासून मला कबुतराचा शौक आहे. असे बरीच लोक आहेत ज्यांचं वय 90 आहे, अजून पण ते आहेत, पण त्यांना अजून कबुतरांपाई तरी कुठला रोग झालेला नाही आहे का, कुठला आजार झालेला नाही आहे. सप्टेंबर महिन्यापासून आमची उडत चालू होती ती मार्चपर्यंत. मग होळी झाली की आमची मोठी कबुतर त्यांची पोरं खराब होतात, आम्ही त्यांना 6 महिने आराम देतो. मग मार्चनंतर आमची बारकीची पिल्लं आम्ही तयार करतो, त्यांना ट्रेनिंग देतो की लांब कसं जायचं, दुसऱ्यामध्ये मिसळायचं कसं, लढत कशी घ्यायची आणि आपल्या घरी कसं यायचं, त्यांना आपण ते ट्रेनिंग आम्ही त्यांना तवा देतो. डॉक्टर मिलिंद केळकर आहेत, त्यांनी आम्हाला फार मदत केली. त्यांनी आम्हाला औषधामध्ये नवीन नवीन प्रकार आणून दिलेत की बाबा त्याच्यापासून कबुतरांचे रोगराई कमी होतील, कुठं बाकीकडे रोगराई पसरणार नाहीत. तर त्यांच्यापासून आम्हाला लासोटा म्हणा किंवा त्यांची खायची वीट म्हणा किंवा कॅल्शियमची दगडी म्हणा, त्यांनी आम्हाला फार मदत केली त्या गोष्टीमध्ये. आणि ह्यांना आम्ही औषधं ही सगळी रेग्युलर देत असतो. कबुतरांच्या ढाबळीच्या या छंदामुळे जातीवंत कबुतराची मागणी मोठ्या प्रमाणावर वाढली. त्यांच्या किमती सुद्धा हजारांच्या घरात गेल्यामुळे या कबुतरांची पैदासही महत्वाची मानली जाते. त्यासाठी कबुतरांची वंशावळ पाहिली जाते. या वंशावळीवर कबुतरांची किंमत ठरते. साधारणपणे 3 महिन्यातून एकदा कबुतरांची जोडी लावल्यानंतर ते अंडी देतात आणि 21 दिवसांनंतर त्यातून पिल्लं बाहेर येतात. हे पिल्लू 2 महिन्यांमध्ये भरारी घ्यायला सज्ज होतं, पण तोपर्यंत त्याची प्रचंड काळजी घ्यावी लागते. हे पैदास केंद्र जे आहे त्या ठिकाणी व्यवस्थित ऊब असेल आणि इतर धोक्यांपासून ते दूर राहतील याची खास काळजी घेतली जाते. बिल्डिंगमध्ये आम्ही ते जे पेर लावतो ते साधारण पेर लावल्यानंतर 15 दिवसांनी त्यांच्या अंडी पडतात. 2 दिवसामध्ये 2 अंडी पडतात. त्यानंतर 18 ते 19 दिवसामध्ये त्यांचे पिल्लू बाहेर येतं अंड्यातून. त्याच्यानंतर 1.5 महिन्यामध्ये पिल्लू ते बाहेर येतं. अशा प्रकारे 1.5-2 महिन्यामध्ये त्याचे 2 पिल्लं बाहेर येतात. आणि सध्याला आता जे मार्केटमध्ये जे आहे ते रेसिंगच्या कबुतरांचा डिमांड जास्त आहे सध्याला. आणि त्याचं ब्रीडिंग जे आहे, आम्ही का समजा त्यांची जर अंडी पडली तर त्यांची अंडी आम्ही दुसऱ्या पेर खाली ठेवतो आणि तसे ब्रीडिंग वाढवतो जास्त प्रमाणामध्ये. कबुतरांच्या ढाबळी ठेवणं हा एक छंद जरी असला तरी या छंदासोबत ओघानं येते ती कबुतरांची लढत. लढत म्हणजे 2 ढाबळे असलेल्या मालकांनी आपली कबुतर एकाच वेळी उडवायची आणि तयार केलेली ट्रेन केलेली ही कबुतर दुसऱ्याची कबुतर आपल्या ढाबळीवरती घेऊन यायची अशी ही स्पर्धा. ही स्पर्धाच या छंदाचं वेड जे आहे ते अगदी टोकाला नेते आणि त्यामुळेच अनेकदा कुठलाही फायदा नसताना या कबुतरांच्या ढाबळीच्या संख्या पुण्यासारख्या शहरांमध्ये 6 ते 6.5 हजारांपर्यंत वाढ होते. ही अशीच लढत आपण पाहिली. 2 ढाबळींमधली वेगवेगळी कबुतर दुसऱ्यांची कबुतर आपल्या ढाबळीला कशी घेऊन येता येईल यासाठी शिकवली जातात. हेही एक शास्त्र आहे. छंदासोबतीनं अनेक गोष्टी विकसित झाल्या, त्यामध्ये कबुतरांच्या ट्रेनिंगचं लढतीचं हे एक नवं शास्त्र. इतक्या तयारीनंतर ढाबळीवर रोज ठरल्या वेळी तयारी सुरू असते ती लढतीची. ही लढत म्हणजे कबुतरांची भांडणं वगैरे नाहीत. लहानपणापासूनच या कबुतरांना आपलं घर, घराच्या आसपासची जागा शिकवली जाते, ज्यामुळे उडाल्यावर पुन्हा ते आपल्याच ढाबळीत परत येतील. याच दरम्यान अनेक जण एकाच वेळी आभाळामध्ये आपली कबुतर थव्यानं सोडतात. काही वेळानंतर ही सगळीच कबुतर एकत्र येतात, पण यातली कमी प्रशिक्षण असलेली कबुतर गडबडतात, भरकटतात आणि दुसऱ्याच थव्याबरोबर निघून जातात.
ज्यांच्या कबुतरांमध्ये ते जातात त्या ढाबळीचे मालक ही नव्यानं आलेली कबुतरं पकडतात आणि आपल्याकडेच ठेवतात. जर ती परत हवी असतील तर पैसे द्यावे लागतील. या अशा लढती सला किंवा दावा पद्धतीने खेळल्या जातात. सला म्हणजे पकडलेलं कबूतर परत द्यावं लागतं, पण दावा असल्यावर पकडलेलं कबूतर परत दिलं जात नाही. पूर्वी अनेकदा यावरून वादावादी व्हायची, पण आता सामंजस्याने या लढती खेळल्या जातात. त्याच्यामध्ये ठरलेलं असतं की सल्ला सल्ला म्हणजे कबूतर परत द्यायचं, दावा म्हणजे कबूतर एकमेकांचं पकडलेलं परत द्यायचं नाही. मग त्यांनी तो विकत घेऊन जायचा किंवा आपल्या प्रेमात गेला तर आपण प्रेमात देऊ शकतो, नाही तर आपण ठेवू शकतो किंवा कुठल्या मित्राला देऊ शकतो किंवा आपल्या बाजारामध्ये नेऊन त्याला विकू शकतो. ढाबळीच्या या छंदाच्या अनेक रंजक गोष्टी आहेत ज्याची माहिती सर्वसामान्यांना अजिबात नाही आहे. या अशाच काही रंजक माहितीसोबत भेटूयात एका छोट्याशा ब्रेक नंतर. तुम्ही पहा फक्त IBN लोक. पुण्यातल्या जवळपास 6,500 ढाबळी, तिथे पाळली जाणारी असंख्य कबुतरं आणि त्यांचे होणारे व्यवहार, या सगळ्याची लगबग दर बुधवारी आणि रविवारी पुण्याच्या नदीपात्रात महापालिकेजवळ बघायला मिळते. महाराष्ट्रात बाजार या संज्ञेमध्ये बसणारा हा केवळ एकमेव कबुतरांचा बाजार, त्यामुळेच आसपासच्या जिल्ह्यांमधून कबुतरप्रेमी या बाजारामध्ये कबुतर खरेदी करायला येतात. इथे अगदी पारंपरिक लढती खेळण्यासाठीच्या कबुतरांपासून ते होमिंग या जातीच्या रेसिंगसाठीच्या कबुतरांची सुद्धा विक्री होते. देशभरात केवळ आग्रा, चेन्नई, हैदराबाद आणि पुण्यामध्ये हा बाजार भरतो. इथे 700 रुपयांपासून 20,000 कबुतरांच्या जोड्या विक्रीसाठी येतात. पण सतत होणाऱ्या त्रासामुळे कबुतरांच्या व्यवहाराच्या किमती जाहीर केल्या जात नाहीत. एक मात्र नक्की, कबुतरांचा छंद असलेले अनेक करोडपती सुद्धा या बाजारात कोणत्याही कमीपणानं समजता येतात, चांगल्या पैदाशीची कबुतरं विकत घेतात. या कबुतरांचा भाव या बाजारात कायम वधारलेला असतो आणि त्यासोबत येणारा सन्मानही. ब्रिटिशकालीन हा बाजार आहे आणि बुधवार आणि रविवारी इथं बाजार भरतो. साधारण कबुतराची किंमत 200 ते 1,000 रुपयेपर्यंत असते. चांगल्या क्वालिटीचा कलर कबूतर किंवा एकदम फ्रेश असला तर ती साधारण 1,000 रुपये किंमत, काही 500 काही 200 असे या कबूतर किमतीचे कबूतर आहेत. आणि या हा बाजार जो आहे हा महाराष्ट्रातला हा एकच हा बाजार महाराष्ट्रात हा एकच बाजार आहे. या बाजारात कमी कमी सोलापूर, सांगली, मिरज, इथं औरंगाबाद हे सगळं आउटसाईडचे जे खेडेपाड्यातले जेवढे शौकीन कबूतर आहेत ते सगळे इथे कबूतर विकायला आणतात. ते या ढाबळीच्या क्षेत्रातली एक असामी पुण्यामध्ये प्रचंड प्रसिद्ध आहे. त्यांना तर या ढाबळीचे भीष्म पितामह म्हणतात. सेनापती बापट रोडला राहणाऱ्या अशोक पुरंदरेंची ही गोष्ट. पेशानं पशुवैद्यकीय अधिकारी असलेल्या आणि वयाची 80 पार केलेल्या पुरंदरे आजोबांनी गेल्या 70 वर्षांपासून ढाबळीचा छंद जोपासलाय. इतकं वय झाल्यावरही घराच्या 3rd मजल्यावर जिन्याचा आधार घेत हळूहळू ते गच्चीवर जातात आणि कबुतरांमध्ये दिवसातले 3 ते 4 तास घालवतातच. हा निखळ आनंद आयुष्य आणखी समृद्ध करतो असा त्यांचा मानस आहे. हा कबुतर माझं आयुष्य 80 वर्ष गाठली मी. नाही कोण घर काय उद्योग माझं बसून बसून आज 15 लोक जातात. मी सकाळी 11 वर्ष येतो कबुतर गच्चीत, 3 खाली येतो. एक जोडीदार आहे तो सगळं साफसफाई अमुक लोक पिल्लं बिल्लं सगळं ते पाहतो आणि आपण खुट्टी उभारतो आणि तो सोडतो हवा करतो करतो पहिला आपल्या पहिला तो होत नाही. आता जेव्हा पुण्यामध्ये कबुतरांची ढाबळींची संख्या फार नव्हती तेव्हा म्हणजे 80च्या दशकामध्ये पुरंदरे काका हे कबुतरांचा अभ्यास करण्यासाठी इंग्लंडला गेले होते. होमिंग पिजन या रेसिंगसाठी सर्वाधिक वापरल्या जाणाऱ्या कबुतरांची जोडी पुरंदरे आजोबांनी पुण्यात आणली, त्याची पैदास सुरू केली. आता त्या जोडीची 12वी पिढी त्यांच्याकडे आहे. पहिल्या जागे साधी कबुतर होती. जेव्हा मी ह्याला गेलो इंग्लंडला तर तिथे रेसिंग होमेज कबुतर पाहिली, त्यानंतर मी होमेज करायला लावलो. आता जवळजवळ 15-20-25 वर्ष माझ्याकडे ती होमर ब्रीड आहे सगळी आणि माझी घरची पैदास असते.
विकतचं काही नसतं. आणि जो 10वी 15वी पिढी आहे यांची त्या कबुतरांची. पुरंदरे आजोबांच्या या कबुतरांच्या छंदात त्यांच्या पत्नीनं सुद्धा मोठी साथ दिली आहे. पुरंदरे दाम्पत्याच्या या कबूतर प्रेमापोटी अनेक मित्रांनी नातेवाईकांनी कबूतरांच्या प्रतिकृती किंवा त्या संबंधित वस्तू त्यांना भेट दिलेल्या आहेत. मला पहिल्यापासून पक्षी प्राणी यांची आवड आहे, पण मुंबईला असल्यामुळे करू शकलो नाही काही. ते इथे आल्यावर पूर्ण झाली माझी सगळीच, म्हणजे यांच्या बरोबरीने मी सगळीकडे काम करून पक्ष्यांची माहिती, कुत्र्यांची माहिती, त्यांना खाला घालणं पडत सगळं मी करायचे. जे दृश्य त्यांनी इंग्लंडमध्ये पाहिलं होतं ते आता पुण्यात सुद्धा सर्रास बघायला मिळतंय. इंग्लंडमध्ये तिकडे कसं असतं, हवामानामुळे लांबून रेसिंग असतं, लांबून सोडतात. 100 मैल 150 मैल असं असतं. पिल्लांचं वेगळं असतं, लहान पिल्लं आहेत त्यांची रेस वेगळी, मोठ्यांची वेगळी असते. मोठ्यांची 300 मैल 300 मैल असते आणि ते एका दिवसातच पूर्ण करायला लागते. आणि तिथं म्हणजे असे उत्तम जगात उत्तम कबूतर सगळे असतात. परदेशात होणाऱ्या कबुतरांच्या शर्यतीप्रमाणे आता पुण्यात सुद्धा या शर्यती घेणाऱ्या रेसिंग क्लबची स्थापना झाली आहे. या शर्यतींसाठी कबुतर तयार करून अगदी अहमदनगर, जळगाव आणि थेट इंदोरहून सुद्धा ती आतापर्यंत सोडण्यात आली आहेत. या सगळ्या कबुतरांच्या पायात त्यांच्या ढाबळ मालकाचं नाव आणि फोन नंबर लिहिलेले टॅग घातलेले असतात. त्यांनी पार केलेलं हवाई अंतर आणि ते सोडल्यापासून परत येईपर्यंतचा कालावधी या रेसिंग क्लबचे अधिकारी नोंदवतात आणि त्यावरून कुठलं कबूतर ही शर्यत जिंकला हे ठरवण्यात येतं. रबराची रिंग असते, ती एका विशिष्ट मशीनमध्ये टाकून ती रिंग कबूतराच्या पायावरती चढवली जाते. ती चढवण्याचं कारण म्हणजे प्रत्येक रिंगवरती एक युनिक नंबर असतो आणि त्याची काउंटर फॉईल क्लबकडे असते, आमच्याकडे असते. त्यामुळे पक्षी घरी पोचल्यानंतर त्या रिंगचा नंबर आणि फोटो आम्हाला त्या फॅन्सीवरने कळवायचा असतो जो आमचा मेंबर आहे. आणि मग त्याप्रमाणे तो रिंग नंबर घेतल्यानंतर त्याची वेळ, पक्षी घरी पोचण्याची वेळ आणि रेस सुटण्याची वेळ, यांच्यामधलं वेळ आणि अंतर कॅल्क्युलेशन करून किती स्पीडनी पक्षी आलाय परत हे आम्ही ठरवतो. या सगळ्या माहितीसोबत आणखी एक महत्त्वपूर्ण माहिती म्हणजे ढाबळीवर बोलली जाणारी भाषा आणि रंग ठेवण यावरून कबुतरांना दिलेली नावं. चला निळा बुर्रा, हे निळा चिरबरा, हे निळा डुब्बाज, हे बबरा डुब्बाज, त्याला तांबलपुटे म्हणतात, हा गुल्लेर, तो बबरा, तो कलपुटे शेंडीवाला, तो धुंदा बबरा, हा निळा दय्यर, तो कागदी. इथे लाल मान असलेला जर्दा, पंखांमध्ये पांढरी पिसं असलेला बाबरा पर्या, गळ्यामध्ये नेकलेस सारखी रंगसंगती असलेला हारदार, तर पोटाच्या बाजूला पांढरा रंग असलेला सिराजी, त्यामध्ये सुद्धा लाल सिराजी, काळा सिराजी, सफेद सिराजी अशी अनेक न उमजणारी नावं सुद्धा या कबुतरांच्या छंदाचं कुतूहल वाढवतात. अशी ही ढाबळ अशा अनेक रंजक गोष्टींनी भरलेली आहे. तेव्हा शक्य असेल तर एकदा या ढाबळीला भेट द्याच. जरा पंख झटक गई धूल अटक और लचक मचक के दूर भटक फुड डगर डगर कस बे कूचे नुक्कड़ बस्ती में ये ये इतड़ी से मुड़ अदा से उड़ कर ले पूरी दिल की तमन्ना हवा से जुड़ अदा से उड़ फुर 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 तू हीरो पनारे मजा कली उड़ मटक कली मसक कली उड़ मटक कली मटक कली.